छान आपण बाजारातून काशी कोहळा आणलेला आहे. आता त्याचे वरचे आपण रॅपर काढून घेऊया. थोडे हार्ड असते पण इझिली निघून जातात चाकूने, तरी ट्राय करायला काही हरकत नाही. बघा, होऊन जाते इझिली. त्याचे रॅपर काढल्यानंतर मग आतमधला जो नरम भाग असतो ना, त्याचे मग छानपैकी बारीक बारीक पातळ असे काप करून घ्यायचे. कोहळ्याचा शिरा आणि आज आपण बोंड करणार आहोत. विदर्भातील लोकांना हे माहितीच आहे की बोंड कसे करायचे. ते आधीच्या काळामध्ये फार करायचे, कारण घरी शेतामध्ये कोवळं पिकायचं आणि छान ताजे ताजे त्याचे करायचे मग बोंड वगैरे. आणि आज आपण त्याचा हलवा पण करणार आहोत. तर कसं करायचं ते बघूया समोर समोर. पातळ पातळ छान काप झालेले आहेत आता आपले. आता कमी गॅसवर पाणी टाकून त्याला शिजवायचं आणि शिजवल्यानंतर मध्ये मध्ये 5-1 मिनिटांनी बघत राहायचं शिजले का ते. दाबून बघायचं, दबल्यावर कळतेच आपल्याला की शिजले की नाही शिजले. बघा, आता शिजत आलेले आहे. आता आपण त्यामध्ये गूळ टाकायचा. कुणी कुणी साखर पण घालतात, आपण गूळ टाकूया. गूळ जरा पौष्टिक असतो, हेल्थसाठी पण चांगला असतो. ज्यांना गोड हवं आहे ते आपले गोड जास्त टाकू शकतात, कमी गोड हवं आहे ते कमी टाकू शकतात. बघा, आता झालेलं आहे.